डे 28. श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ स्तुती. समर्थ थोर मातृभक्त होते. मातृभूमीसाठी त्यांनी देह झिजवला, तसाच स्वतःच्या आईचा आदर केला, आज्ञा पाळली, सेवा केली. आईच्या शब्दाखातीर ते बोहल्यावर उभे राहिले. पण पळून गेल्यापासून नारायणाला पाहण्यासाठी आईचे काळीज नेत्रावाटे वाहत होते. त्यातून वार्धक्य, त्यामुळे त्यांना डोळ्यातून दिसेनासे झाले. 24 वर्षानंतर समर्थांनी भिक्षेच्या नियमानुसार घराच्या अंगणात उभे राहून जय जय रघुवीर समर्थ असे म्हणता क्षणीच आईनी त्यांचा आवाज ओळखला. आई व मुलाची भेट झाली. समर्थांनी आपल्या तपस सामर्थ्याने आईंना दृष्टी प्रदान केली आणि उर्वरित जीवन रामनामाने व्यतीत करण्यासाठी मार्ग सुलभ केला. दासबोध विचार. ओंकार स्वरूप, ज्ञान स्वरूप, स्वात्मबोध रूप, मूळ पुरुष श्री गणेशास नमन व त्यांचे स्तवन करताना दासबोध म्हणतो, ओम नमोजी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. माझिये अंतरी भरावे सर्व काळ वास्तव्य करावे मज वाक्शून्यास वदवावे कृपा कटाक्षे करुनिया. तुझिये कृपेचेनी बळे वितुळती भ्रांतीची पडळे आणि विश्वभक्षके काळे दास्यत्व कीजे. एता कृपेची निज उडी विघ्ने कापती बापुडी होऊनी जाती देशधडी नाम मात्री. म्हणोनी नामे विघ्नहर आम्हा अनाथाचे माहेर आदी करुनी हरिहर अमर वंदिती. वंदुनिया मंगळनिधी कार्य करीत सर्व सिद्धी आघात अडथळे उपाधी बाधू सकेना. जयाचे आठविता ध्यान वाटे परम समाधान नेत्री रिघोनिया मन पांगुळे सर्वांगी. समास 1 दशक 2 ओवी 1 ते 7. पुढे ध्यानमूर्तीचे मनोरम्य स्मरण करून समर्थांनी पुनः वंदन केलेले आहे. ऐसा सर्वांगी सुंदरू सकळ विद्यांचा आगरू तयासी माझा नमस्कारू साष्टांग भावी. 1-2-25. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. समर्थांच्या समाधी उत्सवाचे नाव रामदास नवमी. स्तवन भजन भक्तिभावाचा माये वाचून ठाव घेता येत नाही. श्रीमद भगवद्गीतेतील 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग आहे. आजचे प्रश्न. समर्थांनी तपस सामर्थ्याने आईला काय प्रदान केले? सर्वांग सुंदर श्री गणेशास समर्थांनी कसा नमस्कार केला आहे? श्रीमद भगवद्गीतेत सर्वात कमी श्लोक कोणत्या अध्यायात आहेत?
शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ।